शुरू करते हैं। जय शिवराय मित्रांनो, तुमचं स्वागत आहे नील क्रिएशनवर। मित्रांनो, आपल्या चॅनलवर एडिटिंगचे ट्युटोरियल मराठी भाषेमध्ये शिकवले जातात। त्याचबरोबर आपल्या चॅनलवर एडिटिंगच्या टिप्स आणि ट्रिक्स पण सांगितल्या जातात। मित्रांनो, आजचा व्हिडिओ हा तुम्हाला टायटल आणि थंबनेलनुसार कळलाच असेल। आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत दहीहंडी स्पेशल स्टेटस व्हिडिओ एडिटिंग कशी करायची। मित्रांनो, दहीहंडी जवळच येत आहे, त्याबद्दल आजचा व्हिडिओ आपण करत आहोत। हा व्हिडिओ बनवणे खूप इझी आहे। तुम्ही हे ट्युटोरियल पाहिल्यानंतर अशा प्रकारचा व्हिडिओ काही सेकंदातच बनवू शकता। यासाठी तुम्हाला काही मटेरियलची गरज लागणार आहे आणि हे सर्व मटेरियल मी आपल्या वेबसाईटवर दिलेले आहे। मटेरियलमध्ये तुम्हाला बिटमार्कची प्रीसेट लिंक, शेक इफेक्टची प्रीसेट लिंक आणि फोटोज आणि काही टेक्स्ट PNG मिळणार आहेत। मित्रांनो, सर्व मटेरियलला पासवर्ड आहे आणि तो पासवर्ड 3 अक्षरी आहे आणि हा पासवर्ड व्हिडिओमध्ये कुठेही दिलेला आहे। त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ न स्किप करता पूर्ण पाहावा लागेल। हा पासवर्ड मिळाल्यानंतर तुम्हाला आपल्या वेबसाईटवरती पासवर्ड टाकल्यानंतर तुम्हाला सर्व मटेरियल तुमचे ओपन होणार आहे। तिथून तुम्हाला आपले मटेरियल डाउनलोड करायचे आहे आणि प्रीसेट अलाइट मोशनमध्ये इम्पोर्ट करायचे आहे। मित्रांनो, मटेरियल डाउनलोड कसे करायचे आपल्या मटेरियलवरचे अजूनही तुम्हाला माहीत नसेल तर मी आधी एक व्हिडिओ केलेला आहे, तो व्हिडिओ तुम्ही एकदा पाहून घ्या। त्याची लिंक तुम्हाला वरती आय बटनमध्ये तसेच खाली डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल। मित्रांनो, आजचा जो दहीहंडी स्पेशल व्हिडिओ आहे तो आपण अलाइट मोशन ॲपमध्ये बनवणार आहोत। अलाइट मोशनचे 3.9 हे नवीन व्हर्जन आहे। ते व्हर्जन मी तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलला दिलेले आहे आणि टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे। डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन टेलिग्राम चॅनल तुम्हाला जॉईन करायचे आहे। तिथं पिन मेसेजमध्ये तुम्हाला अलाइट मोशनचे नवीन व्हर्जन भेटेल, ते तुम्हाला डाउनलोड करून घ्यायचे आहे। मित्रांनो, आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा। सबस्क्राईबच्या जे बेल आयकॉन आहे ते ऑन करा, म्हणजे मी जेव्हा नवीन व्हिडिओ टाकेन सर्वात आधी व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल। मित्रांनो, ह्या ट्युटोरियलला लाईक केले नसेल तर एक लाईक करून टाका। आजचा आपला दहीहंडी स्पेशलचा स्टेटस डेमो व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा। चला तर मित्रांनो, आपली बडबड थांबूया आणि सुरू करूया आजच्या दहीहंडी स्पेशल स्टेटस व्हिडिओ एडिटिंगचे जबरदस्त ट्युटोरियल। मित्रांनो, तुम्ही आपल्या वेबसाईटवरून शेक इफेक्टची प्रीसेट आणि बिटमार्क प्रीसेट अलाइट मोशनमध्ये इम्पोर्ट केली असेल ती तुम्हाला प्रोजेक्ट्समध्ये मिळून जाईल। बिटमार्क प्रीसेट बाय नीलक्रिएशन असा प्रोजेक्ट असेल, प्रोजेक्टमध्ये तो ओपन करून घ्यायचा। प्रोजेक्ट ओपन केला तुम्ही ते पाहू शकता। आजचा आपण जो व्हिडिओ बनवतोय तुम्हाला सॉन्ग मिळून जाईल आणि थोडे पुढे आल्यानंतर म्हणजेच 10.20 नंतर आपल्या दुसऱ्या बिटमार्किंगच्या पुढे आल्यानंतर जे बिटमार्किंग आहे त्याच्यामध्ये तुम्हाला सर्व फोटो मिळून जातील। मित्रांनो, आजच्या बिटमार्किंगच्या प्रीसेटमध्ये तुम्हाला सर्व फोटो मी ॲड करून दिलेले आहेत। तुम्हाला इथे फोटो ॲड करण्याची गरज नाही, किंवा तुम्हाला दुसरे फोटो ॲड करून घ्यायचे असतील तर तुम्ही इथे ॲड करू शकता। आणि मित्रांनो, हे फोटो आपल्या झिप फाईलच्या फोल्डरमध्ये पण तुम्हाला मिळून जातील। त्यानंतर आपल्याला सुरुवातीला यायचे म्हणजे 0 सेकंदवर आपला झिप फाईलचा फोल्डर आहे तो ओपन करायचा, दहीहंडी स्टेटस एडिटिंग। त्यानंतर सुरुवातीला एक ओव्हरले इफेक्ट आहे हा वाला, हा इथे ॲड करून घ्यायचा आहे। हा ओव्हरले इफेक्ट इथे ॲड केल्यानंतर आपल्याला जायचे सेकंड बिटमार्क लाईनवर म्हणजे 10.20 सेकंद। त्या ठिकाणी नंतर एक्स्ट्रा पार्ट असेल ओव्हरले इफेक्टचा तो कट करायचा। त्यासाठी ओव्हरले इफेक्टच्या लेअरवर क्लिक करायचं, या 3 नंबरचे ऑप्शन एक्स्ट्रा पार्ट कट करायचा, ओके। त्यानंतर पुन्हा स्टार्टिंगला यायचे आपला झिप फाईलचा फोल्डर पुन्हा ओपन करायचा। झिप फाईलचा फोल्डर ओपन करायचा, तुम्हाला 2 PNG भेटेल, ही वाली आणि ही वाली। सुरुवातीला आपला जो ओव्हरले इफेक्ट आहे त्याच्यावरती आपल्याला ही PNG ॲड करून घ्यायची, ही PNG इथे ॲड करायची। PNG ॲड केल्यानंतर आपली PNG बरोबर मधोमध घ्यायची आणि 3 नंबरच्या ऑप्शन अशी मोठी करून घ्यायची, झूम करून घ्यायची, ओके। त्यानंतर पुन्हा आपल्या सेकंड बिटमार्क लाईनवर यायची आणि PNG आपल्या सेकंड बिटमार्कपर्यंत ओढून घ्यायची आहे। मित्रांनो, या ठिकाणी PNG व्यवस्थितरित्या लागली आहे, तुम्ही पाहू शकता। आता PNG लागल्यानंतर आपल्याला आपल्या सेकंड बिटमार्क लाईनवर यायचे पुन्हा। या ठिकाणी आधी फोटो आपण ॲड केले आहेत, आता या फोटोच्या वरती आपल्याला एक ब्लॅक शॅडो ॲड करून घ्यायची आहे। ही ब्लॅक शॅडो तुम्हाला आपल्या झिप फाईलच्या फोल्डरमध्ये मिळून जाईल। ही ब्लॅक शॅडो इथे ॲड करून अशी खाली घ्यायची आहे व्यवस्थितरित्या। मित्रांनो, इथे ब्लॅक शॅडो ॲडजस्ट केल्यानंतर तुम्हाला लास्टला जायचे, लास्टला जाऊन लास्टपर्यंत ब्लॅक शॅडो ओढून घ्यायची, ओके। त्यानंतर आपली सेकंड बिटमार्क लाईन म्हणजे जिथून आपण ब्लॅक शॅडो लावली तिथे यायचे पुन्हा। आपला झिप फाईलचा फोल्डर पुन्हा ओपन करायचा। या ठिकाणी तुम्हाला ही दहीहंडीची दुसरी PNG ही वाली ही इथे ॲड करून घ्यायची। ही PNG आपल्या खाली इथे ब्लॅक शॅडोवर इथे खाली घ्यायची आहे व्यवस्थित या कोपऱ्यात अशा रीतीने, ओके। त्यानंतर ही PNG आपल्याला लास्टपर्यंत ओढून घ्यायची, ओके। अशा रीतीने PNG इथे लागलेली आहे। आता मित्रांनो आपल्याला शेक इफेक्ट द्यायचे आहेत, म्हणजे या फोटोंना आणि या दहीहंडीच्या दोन PNG
त्यांना आपल्याला शेक इफेक्ट द्यायचे. आपल्या वेबसाईटवरून शेक इफेक्टच्या प्रेसेट अलाइट मोशन मध्ये इम्पोर्ट केले असेल, तिथून तुम्हाला ते शेक इफेक्टचे प्रेसेट ओपन करून घ्यायचे आहे प्रोजेक्ट्समधून. शेक इफेक्टच्या प्रेसेट ओपन केल्यानंतर तुम्हाला इथे ही वाली PNG आणि एक फोटो मिळून जाईल. सुरुवातीला ही PNG आहे, या PNG ला क्लिक करायचे, इफेक्ट्स मध्ये जायचे, 3 डॉटवर क्लिक करून कॉपी इफेक्ट करायचा. नंतर पुन्हा बॅक घ्यायचे, मेन प्रोजेक्ट ओपन करायचा. सुरुवातीला आपल्या ओव्हरले इफेक्टवर ही PNG आहे दहीहंडीची, या PNGच्या लेअरवर क्लिक करायचे, इफेक्ट्स मध्ये जायचे, 3 डॉटवर क्लिक करून इथं पेस्ट इफेक्ट करायचा. ओके. नंतर पुन्हा या PNG क्लिक करायचे, इफेक्ट्स मध्ये जायचे, इथे रेज इफेक्ट आहे ऑफ केलेला डोळ्याचा ऑप्शन तो ऑन करून घ्यायचा. नंतर पुन्हा रेज इफेक्टवर क्लिक करायचे, इथे 3 डॉटचा ऑप्शन आहे तुम्ही पाहू शकता, याच्यावर क्लिक करायचे, कॉपी इफेक्ट करायचा. नंतर हा कॉपी इफेक्ट केलेला थोडा पुढे यायचा, आपल्या ब्लॅक शॅडोच्या वरची दुसरी दहीहंडीची PNG याच्यावर क्लिक करून या ठिकाणी पेस्ट करायचा. ओके. त्यानंतर पुन्हा बॅक घ्यायचे, आपला शेक इफेक्टचा पॅक पुन्हा ओपन करायचा, थोडे पुढे यायचे, हा एक फोटो आहे, या फोटोचा जो इफेक्ट आहे तुम्हाला इथे कॉपी करून घ्यायचा. नंतर आपला दहीहंडीचा मेन प्रोजेक्ट आहे जिथं आपण व्हिडिओ बनवतोय तो ओपन करायचा. या ठिकाणी फोटो आधीच तुम्ही ऍड केले, या बिटमार्क मध्ये फोटो आधीच ऍड केलेले आहेत, या फोटोना आता आपल्याला शेक इफेक्ट द्यायचा आहे. आता पहिला फोटो, या पहिल्या फोटोला इथे इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा. मित्रांनो, सर्व फोटोना आपल्याला हा इफेक्ट द्यायचा नाही, काही काही फोटो तसेच आपल्याला रिकामे सोडायचे आहेत. आता दुसरा फोटो, याला आपल्याला इफेक्ट द्यायचा नाही, आपल्याला असंच ठेवायचं. पहिल्या फोटोला इफेक्ट दिल्यानंतर आपल्या दुसऱ्या आणि तिसऱ्या फोटोला आपल्याला इफेक्ट द्यायचा नाही, डायरेक्ट आपल्याला चौथ्या फोटोला इफेक्ट द्यायचा. चौथ्या फोटो म्हणजे 11.25च्या बिटमार्किंगच्या पुढे जो फोटो असेल त्या फोटोला तुम्हाला इथे इफेक्ट हा पेस्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर पुढचा आपल्याला 12.11 या ठिकाणचा फोटो आहे, त्या फोटोला आपल्याला हा इफेक्ट द्यायचा नाही. नंतर 12.23च्या ठिकाणी जो फोटो आहे म्हणजे हा वाला 12.23च्या पुढे, या फोटो क्लिक करून ह्या ठिकाणी हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. आतापर्यंत आपण 3 फोटोंना इफेक्ट पेस्ट केले. नंतर त्याच्या पुढचा फोटो आहे त्याला आपल्याला इफेक्ट द्यायचा नाही. त्यानंतर त्याच्या पुढचा फोटो आहे 13.19च्या पुढे, ह्या फोटोला आपल्याला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. मित्रांनो, त्यानंतर पुढचे 2 फोटो आपल्याला तसेच सोडून द्यायचे. त्यानंतर आपल्याला 14.27 या ठिकाणचा जो फोटो आहे त्या फोटोला आपल्याला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. मित्रांनो, ह्या फोटोला इफेक्ट दिल्यानंतर पुढे अजून 2 फोटो आपल्याला तसेच सोडायचे आहे. त्यानंतर पुढचा फोटो आहे आपला, त्या पुढच्या फोटोला इफेक्ट द्यायचा आहे. म्हणजे 7च्या पुढे जो फोटो आहे त्या फोटोला आपल्याला हा इफेक्ट द्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला अजून एक फोटो सोडून पुढचा जो फोटो आहे हवाला म्हणजे 16.29 या फोटोला आपल्याला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. मित्रांनो, या ठिकाणी आपल्या सर्व फोटोंना इथे इफेक्ट पेस्ट झाला तुम्ही पाहू शकता. मित्रांनो, या ठिकाणी जेवढे फोटो होते तेवढ्या फोटोंना आपण इथे इफेक्ट पेस्ट केलेले आहेत. काही फोटो तसेच सोडलेले आहेत कारण की त्याची लेंथ कमी होती, ज्या कमी लेंथ असल्यामुळे तो इफेक्ट त्याला नीट लागत नाही. आपण त्या फोटोला तसेच सोडले आहे. जेव्हा आपला व्हिडिओ प्ले होईल तुम्ही पाहू शकता, ज्या फोटोंना आपल्याला इफेक्ट लावले त्या फोटोंना इफेक्ट दिसत आहे, ज्या फोटोंना इफेक्ट नाही तो फोटो ऑटोमॅटिकली चेंज होत आहे. ओके, तर या ठिकाणी आपले इफेक्ट लागले. आता आपल्याला याच्या आपल्या सेकंड बिटमार्क लाईनवर या ठिकाणी येऊन आपला जिप फाईलचा फोल्डर पुन्हा ओपन करायचा. फोल्डर ओपन केल्यानंतर तुम्हाला हा इथं पार्टिकलचा इफेक्ट आहे तो तुम्ही इथे ऍड करून घ्यायचा. हा इफेक्ट ऍड केला, याच्यावर क्लिक करायचे, ब्लेंडिंग ओपॅसिटी लाईट मधून स्क्रीन करायचे. या ठिकाणी हा पार्टिकलचा इफेक्ट इथे लागलेला आहे. नंतर पुन्हा स्टार्टिंगला यायचे, आपला जिप फाईलचा फोल्डर तो ओपन करायचा. जिप फाईलचा फोल्डर ओपन केल्यानंतर तुम्हाला एक बॉर्डर मिळून जाईल, ही बॉर्डर इथे ऍड करून घ्यायची. ही बॉर्डर आता लास्ट पर्यंत आपल्याला ओढून घ्यायची आहे. लास्टला यायचे, लास्टपर्यंत आले त्या बॉर्डरच्या लेअर क्लिक करून बॉर्डर लास्टपर्यंत ओढून घ्यायची. मित्रांनो, या ठिकाणी हा व्हिडिओ आता पूर्ण झालेला आहे. हा व्हिडिओ आता तुम्हाला गॅलरीत सेव्ह करायचा आहे. त्यासाठी वरती शेअरवर क्लिक करायचे, नंतर एक्सपोर्टवर क्लिक करून घ्यायचे. नंतर एक्सपोर्टिंगची प्रोसेस सुरू होऊन जाईल. जेव्हा एक्सपोर्टिंगची प्रोसेस पूर्ण होईल तेव्हा तुम्हाला खाली सेव्ह टू गॅलरीचं ऑप्शन येईल, त्यावर क्लिक करून हा व्हिडिओ गॅलरीत सेव्ह करायचा आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. आपल्या चॅनल पहिल्यांदाच आला असेल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. सबस्क्राईब शेजारी जे बेल आयकॉन ते ऑन करा, म्हणजे मी जेव्हा नवीन व्हिडिओ टाकेन सर्वात आधी व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय शिवराय, जय महाराष्ट्र. खत्म. बाय बाय, टाटा, गुड बाय, गया. म्यूजिक